लातूर शहरात ढगफुटी झाली। दुपारी 2 वाजल्यापासून जोरदार पाऊस पडतो। शहरातल्या अनेक सखल भागात सध्या पाणी साचले। पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरात सुद्धा तळ्याचं स्वरूप पाहायला मिळतं। लातूर शहर आणि परिसरात दुपारी 2 वाजल्यापासून जोरदार पाऊस सुरू झाला। अक्षरशः ढगफुटी सदृश पावसामुळे शहरातल्या अनेक सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचले। तर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या परिसराला तळ्याचं स्वरूप आले। अनेकांच्या घरात पाणी शिरले तर रस्ते जलमय झाले। त्यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते। तर नागरिकांची सुद्धा आता मोठी तारांबळ उडाली। तर लातूर शहरातली ही सध्याची आपण दृश्य पाहतोय। दुपारी 2 वाजल्यापासून लातूर शहर आणि परिसरात ढगफुटीसारखा पाऊस पडतोय। त्यामुळे सखल भागात पाणी साचलेलं आहे। सोबतच पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या परिसराला सुद्धा तळ्याचं स्वरूप आले। अनेकांच्या घरात पाणी शिरले, रस्ते जलमय झाले। त्यामुळे सध्या नागरिकांची मोठी तारांबळ उडाली।